Good morning students. Today we are going to learn Chit Chat 1.3. तर विद्यार्थी मित्रांनो, ट्रीज आर द काइंडेस्ट थिंग्स आय नो हा जो क्लास 8चा आपण या ठिकाणी चिट चॅट पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पवार सर्स इंग्लिश क्लासेस यामार्फत आपल्याला या ठिकाणी नेहमी चिट चॅट या ठिकाणी दिल्या जातोय. तर आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर मित्रांशी शेअर करा. तर चला आपण या ठिकाणी आता बघूया की कुठल्या प्रकारचा आपल्याला चिट चॅट देण्यात आलेला आहे. तर बघा, पहिला क्वेश्चन आहे. देअर इज अ फर्स्ट क्वेश्चन. ट्रीज आर द काइंडेस्ट थिंग्स आय नो. इट इज अ चिट चॅट. ओके. व्हेन डू यू रिसीव गिफ्ट्स. तर तुम्हाला भेटवस्तू किंवा बक्षीस कधी मिळतं. तर वी रिसीव्ह गिफ्ट्स ड्युरिंग इम्पॉर्टंट ऑकेजन लाईक अ बर्थडे, ॲनिव्हर्सरीज अँड इम्पॉर्टंट फेस्टिवल लाईक दिवाळी. ओके. देन डू यू लाईक टू गिव्ह गिफ्ट्स. तुम्हाला भेट द्यायला आवडतात का. येस, आय लाईक टू गिव्ह गिफ्ट्स. देन नेक्स्ट क्वेश्चन. फ्रॉम हुम डू यू गेट गिफ्ट्स. तुम्हाला कोणामार्फत गिफ्ट मिळतात. तर वी गेट गिफ्ट्स फ्रॉम आवर नियर अँड डिअर पॅरेंट्स, फ्रेंड्स, रिलेटिव्स. आम्हाला आमच्या या ठिकाणी मित्रांकडून, वडिलांकडून, आईवडिलांकडून आणि नातेवाईकाकडून बक्षिसं या ठिकाणी मिळत असतात. व्हॉट इज द बेस्ट गिफ्ट दॅट यू हॅव एव्हर रिसिव्ड. आतापर्यंत तुम्हाला मिळालेल्या बक्षिसापैकी सर्वात चांगलं बक्षीस कोणतं होतं. तर माय मदर गिफ्टेड मी अ बायसिकल फॉर माय बर्थडे लास्ट इयर. म्हणजे मागच्या वर्षी माझ्या आईनं जे बक्षीस दिलेलं होतं, सायकल दिलेली होती, ते सर्वात या ठिकाणी उत्तम अशा प्रकारचं बक्षीस होतं. दॅट इज द बेस्ट गिफ्ट आय हॅव रिसिव्ड सो फार. आणि आतापर्यंत मिळालेल्या बक्षिसापैकी ते एक चांगल्या प्रकारचं बक्षीस होतं. वाय इज इट स्पेशल फॉर यू. ते तुमच्यासाठी खास का होतं. तर इट इज स्पेशल फॉर मी बिकॉज माय मदर गिफ्टेड इट. कारण हे माझ्यासाठी खास होतं कारण या ठिकाणी माझ्या आईनं ते काय केलं होतं, मला गिफ्ट दिलेलं होतं. तर वाय इज इट स्पेशल फॉर यू. तर इट इज स्पेशल फॉर मी बिकॉज माय मदर गिफ्टेड इट. कारण माझ्या आईनं ते मला या ठिकाणी भेट दिलं होतं म्हणून ते खास होतं. अँड ऑल्सो बिकॉज आय कॅन नाव गो अराउंड ऑल बाय माय सेल्फ. ओके. देन नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट गिफ्ट्स डू ट्रीज गिव्ह टू मॅनकाइंड. झाडं माणसाला कुठल्या प्रकारची गिफ्ट देतात. तर ट्रीज गिव्ह मॅनकाइंड द मोस्ट इसेन्शियल थिंग्स टू लिव्ह इयर. म्हणजे जगण्यासाठी हवा देतात, फूड, अन्न, शेल्टर आणि निवारा देतात. दे गिव्ह अस ऑक्सिजन. एवढंच नाही तर ते आपल्याला ऑक्सिजन देतात. फ्रूट्स अँड ऑल्सो देअर वूड कॅन बी यूज्ड फॉर मेनी थिंग्स. म्हणजे वेगवेगळ्या वस्तू बनवण्यासाठी आपल्याला त्याचं लाकूड कामी येतं इन आवर डे टू डे लाईफ. म्हणजे आपल्या दररोजच्या जीवनामध्ये. दे ऑल्सो प्रोव्हाइड अस मेडिसिन. एवढंच नाही तर ते आपल्याला या ठिकाणी मेडिसिन देतात, औषधी वनस्पती या ठिकाणी देत असतात. म्हणून या ठिकाणी झाडं आपल्यासाठी महत्त्वाची आहेत, मनुष्य प्राण्यासाठी. ओके. नेक्स्ट क्वेश्चन. नेम टू पार्ट्स ऑफ अ ट्री दॅट बिगिन विथ. म्हणजे या शब्दाने चालू होणाऱ्या किंवा अक्षराने चालू होणाऱ्या याच्यापासून काय करायचे तर आपल्याला दोन दोन नावं लिहायची आहेत. तर बी फॉर ब्रँच आणि बी फॉर बार्क. राईट. एफ सेज फ्रूट अँड एफ फॉर फ्लावर. ओके. अँड टी से आपल्याला या ठिकाणी ट्रंक अँड ट्विक्स. अशा प्रकारे आपण लिहू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, लक्ष द्या. आता पुढचा क्वेश्चन आहे. इन मोस्ट कंट्रीज इन अ नॉर्दर्न हेमस्फिअर. त्या बऱ्याच देशामध्ये या ठिकाणी नॉर्दर्न हेमस्फिअर देअर आर 4 सीझन. तिथं वेगवेगळ्या प्रकारचे सीझन, 4 सीझन असतात. तर इन आवर इंडिया देअर आर ओनली या ठिकाणी 3 सीझन्स. राईट. स्प्रिंग, समर, ॲटम अँड विंटर. देन ट्राय टू गेस व्हॉट इज द सीझन इन द मंथ्स गिवन बिलो. तर मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये कोणतं सीझन येतो. तर इट इज अ स्प्रिंग. जून, जुलै, ऑगस्ट समर. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ॲटम. आणि डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी इट इज अ विंटर. इट इज अ रिलेटेड विथ अ कंट्रीज ऑफ नॉर्दर्न हेमस्फिअर. ओके. देन नेक्स्ट क्वेश्चन. अन आर्टिस्ट पेंट्स पिक्चर युजिंग कलर्स. म्हणजे चित्रकार हा चित्र कलर देऊन काढत असतो. अ पोएट रायटर कॅन ऑल्सो पेंट पिक्चर इन युअर माइंड इमॅजिनेशन. म्हणजे कल्पनेचा वापर करून कवी किंवा लेखक आपल्या मनामध्ये चित्र उभा करत असतो बाय युजिंग डिस्क्रिप्टिव्ह फ्रेजेस. म्हणजे वेगवेगळ्या वर्णनात्मक अशा प्रकारचा वाक्यांश किंवा वाक्यगट वापर करून कवी किंवा लेखक आपल्या मनामध्ये चित्र निर्माण करतो. फॉर एक्झाम्पल, ब्ल्यू स्काय, सॉफ्ट व्हाईट क्लाउड्स, फ्लोटिंग क्लाउड्स. ओके. राईट डाऊन 4 such phrases which describe anything beautifully in a nature. Okay. Lush green hills, chirping
birds, singing birds, sunshine on the raindrops, blue waves, shiny white top mountain and tall brown trees. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा माझा जर चिटचॅट आवडला असेल तर 8वीच्या सर्व व्हिडिओ मिळवण्यासाठी तुम्ही माझं चॅनल पाहू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. हॅव अ नाईस डे. बाय. सी यू.